भाजपच्या नेत्यांनी आमदाराचा बाप काढला। लोणावळ्याच्या माजी नगराध्यक्षांनी ही टीका केली आहे। आमदार आमचा नाही त्याचा बाप आमचा। महायुतीच्या नेत्यांची टीकेची पातळी घसरली आहे। लोणावळा नगर परिषदेच्या निवडणूक सध्या रंगात आली आहे। भाजपच्या प्रचार सभेत भाजपच्या माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव यांच्या वादग्रस्त विधानाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे। आमदार सुनील शेळके यांचं नाव न घेता बेताल वक्तव्य केलं असून मावळमध्ये आमच्या विचारांचा आमदार नसला तरी आमदारांचा बाप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आमच्याकडे आहेत असं वक्तव्य त्यांनी केलं आहे। आणि कमळाशिवाय पर्याय नाही, कारण गल्ली ते दिल्ली भाजपच आहे। हा फडणवीस साहेब तरी इथला आमदार आमचा नसेल तरी त्याचा बाप आमचा आहे, मुख्यमंत्री आमचा आहे, बरोबर की नाही? त्याच्यामुळे सगळ्यांनी कमळ फुलवा। त्यासाठी आमच्या चित्राताई आपल्या लोणासाठी नेहमीच वेळ देतात। आज आवर्जून आलेला आहे, काही करून त्याला कमळ फुलायचंय।